नमस्कार, मी मेघा वनारसे संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते। आज मी तुम्हाला सुई धागा शिवण क्लासमध्ये बाळासाठी नॅपी दाखवणार आहे। डायपर हे घरात बनवलेलं डायपर आपल्या साधारणपणे पैशाचीही बचत करतं, बाळाला एकदम आरामदायी असतं आणि ह्या रेडीमेड डायपरचा खर्च वाचतो आपला। त्यापासून बरेचदा ह्या इलास्टिकची एक जे रिॲक्शन होते ती सुद्धा होत नाही। त्यामुळे आपण हे रेडीमेड डायपर ऐवजी घरामध्ये डायपर बनवणार आहोत। त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागते बघूयात। पेपर कटसाठी आपल्याला पेपर हवा आहे। मऊ सुती कॉटनचं कापड आपल्याला हवं आहे, प्लेन पांढरं किंवा आपण असं डिझाईनचं कापड कॉटनचं घेऊ शकता। त्यानंतर हा पेपर कट, कात्री, सुई, धागा आणि शिवणाचं आपल्याला इतर साहित्य हवं आहे। आता आपल्याला प्रथम आकृती कशी काढायची ते आपण पाहूयात। बाळाच्या वाढत्या मापाप्रमाणे आपण ही आकृती लहान मोठी घेऊ शकतो। आता आपण हे सगळ्यात माप लहान घेतलेलं आहे, 12 इंचाचं आपण साधारणपणे माप घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये उंची 12 इंच आणि रुंदी 12 इंच असं आपण हे डायपरचं माप घेतलेलं आहे। 0 ते 1 ही घडी आहे, त्याच्यामध्ये आपण 1 इंच 0 ते 1 मध्ये उंचीत 1 इंच आपण जमा केलेला आहे। 12 अधिक 1 13 इंच झालेलं आहे। 0 ते 2 जे आहे ते आपल्या रुंदीच्या निम्मे, म्हणजे साधारणपणे 6 रुंदी अर्धी आणि त्यामध्ये 1 जमा केल्यानंतर 7 इंच असा आपण हा 7 इंच आणि हा 13 इंच असा आपण हा आयताकृती चौकोन काढून घेतलेला आहे। त्यानंतर आपण 4 ते 2 जे आहे हे 4 ते 2 आहे ते आपण 1 इंच घेतलेलं आहे। त्यानंतर 5 ते 0 हे उंचीच्या निम्मे अधिक 1 घेतलेलं आहे आपण। हे 5 ते 0 हे आपण 7 इंच घेतलेलं आहे। 5 ते 5 हे आपण 2 इंच घेतलेलं आहे। 6 ते 1 आपण 3 इंच घेतलेलं आहे। 6 ते 1 आपण 3 इंच घेतलेलं आहे आणि 4 ते 4 आणि 5 ते 6 आहे हे जो आहे 6, 5, 4 आणि 4 हाच आपण याला कटिंगसाठी आकार दिलेला आहे। तर आता आपण यावरून पेपर कट कसं करायचं ते पाहूया।
डिझाईनचा व्हिडिओ, नॅपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याचा अभिप्राय तुम्ही मला जरूर कळवा. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता लवकरच तुम्हाला मी बाळासाठी पेटी आणि कोटी म्हणजे थंडीसाठी उबदार जे जॅकेट असतं त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी सादर करणार आहे. धन्यवाद.